पुष्पक बघलं तेव्हा का सांगते का विचारित होते गो अय्ये अय्ये नाही तर बघ आता पुढे येतं की नाही ते सबस्क्रायबर भेटलेले तू काय विचारित होते ते 500 रुपये मागत होतस ते लास्ता भारी नवीन नवरी म्हणून सांगायचं अरे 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 मुंबईतून आलास कधी हा अरे येवा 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 गणपती बाप्पा मोरया अरे मंगलमूर्ती मोरया काय म्हणते बाकी मला अरे आलास कधी तू आलो मी 17 ला अरे तुझ्यामुळे पानांचे किती वांदे आले काय सांगणार होता काय रे आमच्याकडे जोगलवाडी दिवाळी त्यांच्याकडे 4 वाजता पूजा हा तिथं बसत आहे का हे प्रसादी घ्या रे अरे घे रे उसळ करू याला ना आत्ता कर तो बघ डायरेक्ट करा बसाव त्यांना दी काय चाय दे चाय दिवाळी दे होय होय हो बघ कोण ग कोण दिवाळीले पूजा तर संध्याकाळी 4 वाजता तिथं बसत का चाय ठेव हा छोटा विनू सारंग हो यंदा उसळ नाही रे मिसळा मिसळ ठेवली आहे पाणी वाचला की आपला पटकन तिखट झाली की कमी झाली जास्त ठेवू मिळता कोण काय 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 विचारता सावन वर्ष काय तुमची सावन वर्षा काढी तुझा गावात गेली काय वर्षाक शोधून गेलो की ते नाही आता मायरा गेला काय केला गणपतीने मायरा पाठवला अरे काल पाया पाडा गेला मग श्रावण वर्षा विचारू गेलो पुष्पा लास्टा भारी म्हणतात मग पुष्पा बाबा अरे बरोबर सांगत होतो पुष्पा माझा लास्टा भाजी मी हायलाईट म्हणता गावात गेले की काय सांगते तुमच्याकडे मी जाऊन इले मगाशी फुला देऊन इलं मी काय गोंडे गोंडे ह्यो झोपलेलो काय मेले मी इलय तेव्हा गावणारच नाही कोण तो वळीवाकी गाडी झोपलेलो कोणतरी मोठ्या घरात माकाटलो ह्यो झोपलो हा भजन बाना दमलो असतात ना उसळ पाव करूया ह्यो लाजणार उसळ म्हटल्यावर पोहे माका पण माहित नव्हतं माकडला काहीतरी मेनू करतायत गौरी जावच्या आधी तुमचं भजन आणून द्या लावली गौरी जावच्या आधी भजन आणून द्या गौरी अजिबात जागरण हला देणार नाही हा त्याच्या आधी भजन पुरा मग पप्पा खडखडे लाडू होत ना मग परवा भजन आणते मी सकाळी खडखडे लाडू पाणी आणून ठीक आहे नको काय पाणी पाणी आहे पाणी आहे ग आता पाण्याचा धंदा जाऊ दे पाण्याचा धंदा मुंबईतून निलो म्हटलं काहीतरी घेऊन ये हा ता सांगा नको मिठाई मिठाई काहीतरी घेऊन येईल इथे बघ मागे तुमका काय उद्या येणार आहे दुसरं तरी आली पुष्पक बघलं तेव्हा ते का सांगते का विचारित होते गो अय्ये अय्ये नाही तर बघ आता पुढे येतं की नाही ताबक लास्ता ताबक थैसूनच हाय म्हणता तुका ते का सांग सबस्क्रायबर तुका भेटलेले ते विचारित होते गो अय्ये ते सबस्क्रायबर भेटलेले तू काय विचारित होते ते 500 रुपये मागत होतस ते लास्ता भारी नवीन नवरी म्हणून सांगायचं मकाच माहित नाही वेदांत प्रदीप घाडी आणि हे प्रदीप गाडी आधार कार्ड ह्याची शाळा होती म्हणून घेऊन गेलो. तुमका आमंत्रणांका बरे वाटवले नाही सगळ्यांका मग घेतला आम्ही एवढ्यानी एवढ्यानी फारीच काम केलं.
भारीच काम केलं पावसानं. पावसान तकडे भारी काम केलंय रे. गोंडे इकू केलंय गोंडे झाले मग दिसले नाही काय फिरत होता अजून. तो फिरत होता क्रियेची पुढे पण इकायची त्याची तिळाची फेरी मारून येईल तो वाटतं म्हणजे काय तकडे रिलेट आहे तुमची जाताना जपून. हे गोंडे घेऊन येईल ऐकलं बाग मस्त पण तवशाची येल नाही. रे पिया दिले म्हणजे नेले चला आता पाऊस कमी झाला. नाही नाही गोंड्यांका नाही हात लावू कोणी. कवशाची रे मग काय ते सांगा तवशी नाही होत? मी बाबा तू धरत राहतो लगेच बघायचा असं कोणता असा काय मग तू मांडव काय? देखरेख करून ठेवलेला आहे का तुम्ही पुष्पा तू मांडव काय तवशे तो? त्यांचो अरे हा हा तू बघलं या तवसा पिकात जाईल लंब होता यांची वारणाची हो. काय तो? अरे या वरती घराकडे आम्ही बघू दिला. ए, आम्ही बघू दिला की नाही त्याला सांगितलं मी तवसा आणून. जा गुपचूप काढा अरे घराच्या पाठी काजी येत ना तेंका काजीच्या तेंका बाजू- नेऊन द्यायचा काहीच आणि अर्धा गो, तो काजीच्या बाजू खातोत ना हा काजीच्या बाजू खातो तो हा? एक बघलं काजीच्या बाजू वरती वरती आहे वरती आहे कणगेत. कधी येत नाही आम्ही बघून हा, दिलं कधी- काही लोंबची तवशी पिकलेली ती माका सांगतं आणि त्या काही जे आम्ही बघणार तेवढ्यात पंख्या नाक मारले बाहेर ना चला वर तुम्ही पता किलेच करीत ना आम्ही किलेस किलेस भारी वाटत तुका. मग किलेच भारी पडत पुष्पा परवडला एक वाढला तातरी काय बोलायचं ना छत्री आणलाच नाही हा. चला आता आता पाऊस मी कमी झालो आले. चल चला कमी हा. आले, कमी आले. पाणी पाऊस कमी आहे. एका चला हो, सोबत येत जा. आहो. हा, या बाई. कांदे पोहे दिल्याने धन्यवाद बोला. धन्यवाद. ए, विश्वास अशी ना बाबले. नाही नाही नक्की सांगतोय मी हा. ती बघ आहे ते. आणखी नको येऊ. पाय कसा आता शेवट अरे वाजव कसा आता माका वाता नाही पटकन येत आता. काय आता वाजव पुढचा काय तुझा आता पुढचा कसा आता हो चालू होता. निचला चंद्रा टेव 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 चंद्रा चंद्रा काय देव आणत्या आज संध्याकाळी 6 वाजता सत्यनारायणची पूजा आहे. तीर्थप्रसाद आले. बाकी तब्येत वगैरे ओके ना? ओके म्हणजे मग अरे हे हे मग जेवणाचा वगैरे हा की काय संध्याकाळी होय. हा सोया मग सोया सोया माझं भजन आहे ना होय. काय भजन हा 2 वेळा. अरे मग मी आजचा हे आजचा मेनू कसा काय तसा आमका भजनाचा ठरूचा लागतं. मेनू फक्त वडा उसळ पाव आपले घेऊन या. हा वडा उसळ आहे मग चालेल. कांदा आणि फरसाण एकदाच दिलं जाईल. अरे चल जाऊया. आणि उद्या मग गोप्रो 9 आहे की 11 आहे? 11 आहे ना? आहे? उद्याचं मग काय कसं काय ए, म्हणजे आज यो गेलो तो हे उद्याचं काय आहे मग आजची उसळ राहील तिला उद्या फरसाण घालून. हे मग मी आज जाते तू उद्या जा. हा सेम म्हणजे कसं? टेस्ट सेम टेस्ट भेटणार. मला- उद्याचं माहित नाही का काहीतरी वेगळा मेनू आहे. वेगळा ना? आणि काहीतरी हे मुंबई कसा माहिती आहे मुंबईला आणलं का? मुंबई ए बाबा काहीतरी इकडे मांडळी येऊ काहीतरी नवी आहे. अरे गाववाल्या काहीतरी न्यायचा मिठा दातां काहीच्या लागत नाही आम्ही नाही. येता रे या संध्याकाळी ना पूजा बांधायला आता 2 वाजता. हा जे तर अडवली. करतो काय पण शर्ट शोधतोय रे शर्ट मिळत नाही हा शोधणारी जागेवर नाही आहे ना. मग सगळं स्वतःच्या हाताने करू चला शोधू बायको भया मग शोधणारी ती तिकडे माहेराला गेली. आणि तू कुठे चालला? हे बरं आहे मग अरे हे तर पाहिजे घालू याच्यावर खाली पॅन्ट कुठली घालतस ते जीन्स कुठली जीन्स निळी ब्ल्यू वाली त्या ब्ल्यू वर ब्ल्यू कुठे ही ब्लॅक
ब्लॅक घाल. टाय वगैरे वास्तविक तू टाय वगैरे घालून गेला पाहिजेस. कुठे आहे तू? हम्म. आहे बघ आतमध्ये. हा बघ हा. लग्नातला आहे टाय. हा, घाल घाल. टाय मेल्याने काहीतरी काय टाय. कुठे चाललास कुठे तू? हा कुठे चालला? तुमका माहिती आहे तरी माका पुढचा विचार आहे. कुठे चालला? काय? कुठे चालला करीत राहूशे. आमका माहित हा ही बघणारी आहेत त्यांका माहित नाही हा. कुठे चालला बाबू. बाबलू म्हणत असतात किती कपडे भरून ठेवले ना पण घालता कायची जरूर 2-3 बॉडी ठरलेले आवडत तीच घालायची आपण जास्त नाही. सांग लवकर तू कुठे चालला तू? चाललो बाबा तिकडे वर्षाकडे जायचंय ना. वर्षाकडे म्हणजे कुठे? नक्की कुठे? वर्षाला आणायला झाला. काय? कुठे चालला पण वर्षाला आणायला? कुठे चालला ते सांगत नाही तो. लाजतोस आता की तुला काय? तुला माहितीये कुठे चालला तरी तू अरे मुद्दाम मला कुठे चालला तू माहितीये. कुठे चालला मला असं नको माहितीये. करू, मी सारंग नाहीये. लोकांना थोडी माहितीये तू कुठे चालला. ही घालू दुसरी काय दुसरी ती काल घातली ती. धोती घालणी जा. अरे काय बाबा ते मध्येच डायलॉग मारतात आहे, कट करणार कोण आहे एवढा. ऐकतं का? आमचा काय चालला. अरे काय शोधतोय मी सदरो लिंगो घालू मग. चल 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 सदरो लिंगो. नको रे बाबा काहीतरी तुम्ही याला मारायला घालतात तुम्ही ना. सगळेजण माहिती विनूच्या खांद्यावर बस मग. धोती ने. चल ना सदरो धोती नेस, ते धोती ते बघ काका म्हणतात धोती नेसून जा. शिटे लाल घाल नको नको, लाल तर हा. ते ता फेकूनच टाक. मी तर म्हणतो हे नवीन घेतले पण कलर कसं होतो. आणि काय ते झॅकमोग. किती पॅन्टी आहेत कपडे आहेत पुणे जॅकेट वगैरे घालूया मी. काय काय जॅकेट बघ जॅकेट घालू गच वया. स्वागत बिगत केल्यानंतर म्हणताय बाबा टाकणार आखारी जाऊ साधे घालून जाऊ काय कपडे. नाही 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 कशा जॅकेट घाल. कलर सब कोकण वाले इले म्हणा कोय मना कोय होय तर. काय तू? गावातले म्हणणारच बाय हे नाहीत बाय गमले की हात मारतात डायरेक्ट. हो बाबाजी हम्म. तसे करतात. बघ भाऊजी जावई बापू आले वाटतं. असं नाही रे बाबा ते काल तुमच्याकडे होतं जावई बापू आले या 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 टी शर्ट पॅन्ट मी करते. माझा अंदाज असा की तुम्ही इथं पांढरा हात शर्ट वाढवू घालते ना. काय करू रे बायको नाही चॉईस पण सांगत तुम्ही नाही आठ- बोलत. आठ- पांढरा शर्ट कशा काय- काय इतका सांग रे बाबा यांचा बाबा एकाचा पुरा करा एकदाचा कॅमेरा त्यांच्याकडे धरा असो. पांढरा कशा चल झाला फिक्स कडक वाली. म्हणजे त्याचं इस्त्री पासून त्याचा टाइम किती टाइम काढता तो कोण काढता तर बघा. एखादा धागे घालायचं चल. माका साधं ऑपरेट जमत नाही. कसलं ऑपरेटेड काय अप टू डेट काय तोच तो शब्द पटकन उच्चारत नाही. काय म्हणतोय ऑपरेटेड चल आज पुष्पक नेऊया. गेला पुष्प घरा गेला गेला पण? तुमच्या नादात काल एक जग म्हणलंय गेलंय म्हणता असंच म्हटलंय. असा बोलला. अरे नंतर मग हय प्रेक्षक विचारतात पुष्पक तुम्ही नेत नाही पुष्पक तुम्ही नेत नाही तुका काय एका पुष्पा आम्ही चालू बाप बाप हा, म्हणून ते का नेत नाही. म्हणून त्याला नेऊ मग ते सांगतात त्याका गोळी द्यावा ह्या पण परत पुढची ही गोळीच्या पलीकडचा आता त्याच्यासाठी अजून गोळी निघालेली नाही हा. ओके ना. अरे इस्त्री कर करते इस्त्री करते काय असं बघतोय ते मला बघावं लागतं आता कसं. हा. आता इस्त्री करा त्याच्या आटाच काढा. चला जाऊया जाऊया आणि 2 मिनिटात येऊया चला. 2 मिनिटात 2 मिनिटात तू काय नाही, तुका- आठ तुम्हाला- वाजवला. मी सांगते ती बैल हरा. तुम्हाला काय तुका 2 मिनिटात सोडणार नाहीत ती माझा- नवरो तयार होता म्हणून सांगायचं ना. हे बघा काय बी लावतो काय त्यांच्याकडे जेव्हा गाडी असते ना जाताना ह्या घेऊन जा. काय नको माका धावतं म्हणजे असं आहे, कसं जायचं तेच कळत नाही. टेन्शन चिलखत घालून पुढे. जायचं. चिलखत घाल आणि जर टाइमाक यो असतात जाऊचा म्हटलं आणि थंय गेलं हसाक सुरुवात करणार गुपचूप. मी हसत नाही बाबा हसत नाही. चल ए, हिला. अरे काढतं इस्त्री अप टू डेट जाऊचं असतात त्याचं तयारी आहे त्याची.